नमस्कार. आज आपण उपवासाचे खमंग आणि चविष्ट असे राजगिरा थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला कच्ची केळी घ्यायची आहे. केळीचे दोघं बाजूने टोकं आधी कट करून घ्यायचे. त्यानंतर केळीचे या पद्धतीने 2 मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. केळीला आपल्याला कुकरला उकळून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरला केळी घालायची. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्या घेऊन घ्यायच्या आहेत. इथे केळी उकळल्यानंतर थंड करून घेतली. त्यानंतर आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर आपल्याला केळी आधी मॅश करून घ्यायची आहे. तर थालीपीठामध्ये तुम्ही केळीऐवजी बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता. पण बटाट्याऐवजी कच्ची केळी एकदा घालून बघा, चव खूप छान लागते. इथे केळी मॅश करून झाल्यानंतर आता आपण पीठ मळून घेणार आहे. तर थालीपीठासाठी इथे आपल्याला एक डिश भरून राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मॅश केलेली केळी घालायची आहे. पाऊण वाटी इथे आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट टाकायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1.5 चमचा इथे लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या तिखटाच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर कोथिंबिरीच्या काड्या आणि पानं बारीक चिरून घालायची आहे. चव खूप छान लागते. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप करू शकता. त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि हे सर्व आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर थोडं-थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर नेहमी जे डाळीचं थालीपीठ बनवतो त्यामध्ये गहू, डाळी असतात त्यामुळे त्याला थोडंसं चिकटपणा असतो. राजगिऱ्याच्या पिठाला चिकटपणा नसतो म्हणून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीचा गोळा मळून तयार झालेला आहे. त्यानंतर आता थालीपीठ बनवण्याच्या आधी आपण तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. थालीपीठ थापण्यासाठी इथे सुती कॉटनचा कापड घ्यायचा. कापड ओला करून घट्ट पिळून घ्यायचा आणि त्यावरती या आकाराचा गोळा ठेवून थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापताना रुमाल थोडासा घट्टसर पिळून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी लावू नका थालीपीठ थापताना. कारण यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण नसल्यामुळे चिकटपणा कमी असतो. म्हणून आपल्याला अगदी घट्टसर गोळा मळून हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. राजगिऱ्याच्या पिठामध्ये चिकटपणा कमी असल्यामुळे थालीपीठ कापडावरून लगेच गळून खाली पडतं. त्यासाठी आपल्याला हातावरती भाकरीसारखं उचलून तव्यावरती टाकायचं आहे. डायरेक्ट कापड आपल्याला तव्यावरती टाकायचं नाहीये. तर या पद्धतीने हातावरती उचलूनच आपल्याला तव्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला थालीपीठावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. इथे एका बाजूने थालीपीठ भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर थालीपीठाला तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर दोघं बाजूंनी या पद्धतीने थालीपीठ भाजून झाल्यानंतर आपण एक-एक करून सर्व थालीपीठ भाजून घेणार आहे. तर या प्रमाणामध्ये या आकाराचे 10 थालीपीठ तयार होतात. तर हे थालीपीठ तुम्ही उपवासाला खाऊ शकता. खूप खमंग चविष्ट असे लागतात. दह्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा मग शेंगदाणे किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत हे थालीपीठ खाऊ शकता. एकदा नक्की करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.